मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण हेअर मास्किंग शिकणार आहोत। त्यासाठी अगोदर या इमेजला आपण पॉलिगॉनला सोने नॉर्मल पद्धतीने कट करून घेतलं। केसांचा भाग तसाच सोडून दिला। जेवढं शक्य होईल तेवढं डिटेल कटिंग आपण करत आहोत। यानंतर या पिक्चरला आपण पोझिशन केलं, लेयर पॅलेट ओपन केली, या मेन लेयरची अजून एक कॉपी केली, वरच्या लेयरला मेन असं नाव दिलं तर खालच्या लेयरला मॅजिक असं नाव दिलं आणि मॅजिक लेयरचा मोड आपण मल्टिप्लाय करून घेतला। आता मेन लेयरवर येऊन इरेजरचं सॉफ्ट ऑप्शन घेऊन आपण जस्ट केसांवरून फिरवलं आणि मॅजिक लेयरवर जाऊन थोडासा जो काळपटपणा होता तो आपण काढून टाकला। बस, हेअर मास्किंग रेडी। असंच डिटेल ग्राफिक डिझायनिंग शिकायचं असेल तर फक्त एकच पर्याय, सुनेट कॉम्प्युटर्स अमळन, ऑफलाइन आणि ऑनलाइन उपलब्ध। अधिक माहितीसाठी आत्ताच फोन करा, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये उपलब्ध।